शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो कृषी ज्ञानवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय बाजार झाले याची माहिती या ठिकाणी घेत असतो. तसेच विविध सरकारच्या योजना असतील, केंद्र व राज्य सरकारच्या योजना असतील, त्याची माहिती आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही बरेच शेतकरी बंधू जाऊन त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, कृपा करून त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला जिल्हा नाशिक, कांदा लिलाव बघा 13/1/2022. कांदा बाजार बघा, मुख्य आवार येवला, लाल कांदा किमान 300 रुपये ते कमाल 2,200 रुपये असा विकला जातो आहे. सरासरी 1,750 असा बाजारभाव निघालेला आहे. आवक या ठिकाणी 750 ट्रॅक्टर रिक्षा पिकअप सर्व मिळून 750 जी आवक आली होती. उपबाजार अंदलसूल आठवडे बाजारानिमित्त लिलाव बंद. या ठिकाणी आठवडे बाजार असल्याकारणाने या ठिकाणचा लिलाव हा बंद झाला आहे. शेतकरी बंधूंनो कांदा एकूण आवक या ठिकाणी 12,000 क्विंटल आली होती. यानंतरची बाजार समिती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला दिनांक 13/1/2021. बाजार बघा, लाल कांदा आहे तो 300 रुपये, 2,200 रुपये, 1,750 असा विकला जातो आहे. यानंतरचा बाजार समिती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा नाशिक. कांदा बाजार बघा, लाल कांदा आहे तो 500 रुपये, 2,400 रुपये, 2,075 आणि एक नंबर आहे तो 2,075 ते 2,400 असा विकला जातो आहे. दोन नंबर आहे तो 1,700 ते 2,075 असा विकला जातो आहे. या ठिकाणी आहो बघा, ट्रॅक्टरचे 313, पिकअप 51, बैलगाडी 11, एकूण वाहने 375, जवळजवळ 6,500 असं इतका अंदाजे क्विंटल कांदा या ठिकाणी या बाजार समितीत आवक आली होती. यानंतरची बाजार समिती बघणार आहोत, दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवारवणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. कांदा बाजार बघा, या ठिकाणी आवक बघा, जीपची 227, ट्रॅक्टर 210, 1,437 वाहनांची आवक या दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीला आली होती. यानंतर बघा, बाजारभाव बघा, कांदा उन्हाळी नग, उन्हाळी कांदा या ठिकाणी आलेला नाही, उन्हाळ्या कांद्याचा त्यामुळे बाजारभाव दिलेला नाही. लाल कांद्याला बघा, 437 एवढी आवक या ठिकाणी गाड्यांची आली होती. किमान हा 1,400, कमाल 2,610 आणि सरासरी 1,900 असा बाजारभाव येत्या दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी लिहिलेला आहे. यानंतरची बाजार समिती बघा, कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण. कळवणचं बघा, कांदा बाजारभाव सकाळ 17, लाल कांदा बघा, सुपर कांदा आहे तो 2,200 ते 2,525 असा विकला जातो आहे. सरासरी 1,800 ते 2,100 असा विकला जातो आहे. ट्रॅक्टर या ठिकाणी 179, पिकअप 90 एवढी आवक या ठिकाणी कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती कळवणला आली होती. यानंतरची बाजार समिती बघा, माननीय शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दिनांक 13/1/2022. लाल कांदा ट्रॅक्टर या ठिकाणी 490, जीप 530, 1,020 असं एवढी आवक या ठिकाणी वाहनांच्या या बाजार समितीत आली होती. बाजारभाव बघा काय निघालेत, सरासरी 1,000 ते 2,381 ते 1,900 असा बाजारभाव या ठिकाणी कांदा लाल कांद्याला निघालेला आहे. गोल्टे बघा, 300 रुपये, 1,599 आणि 1,200 असा बाजारभाव गोल्टेला माननीय शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी लिहिला आहे. यानंतरची कृषी उत्पन्न बाजार समिती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव नाशिक, गुरुवार दिनांक 13/1/2022, सकाळ 17. कांदा बाजार बघा, लाल कांदा आहे तो 500 रुपये, जास्तीत जास्त 2,105, सरासरी 1,700 असा बाजारभाव या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव या ठिकाणी निघालेला आहे. आवक या ठिकाणी 341 नगाची आली होती. यानंतरची बाजार समिती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. या ठिकाणचे बाजारभाव बघा, लाल कांदा हा कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 2,223 आणि सरासरी 1,900 असा विकला जातो आहे. या ठिकाणी आवक 465 नगाची आली होती. सफेद कांदा बघा, कमीत कमी 420, जास्तीत जास्त 1,260 आणि सरासरी 1,100 असा विकला जातो आहे. आवक या ठिकाणी 15 नगाची आली होती. यानंतरची बाजार समिती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 13/1/2022, वार गुरुवार.
उन्हाळी कांदा आवक या ठिकाणी आलेली नाही. लाल कांद्याची आवक अंदाजे 13,500 क्विंटल म्हणजे जवळजवळ 900 नग एवढी आवक या ठिकाणी लासलगावला आलेली आहे. बाजारभाव बघा, लाल कांद्याला 900 रुपये, 2,471 रुपये, 2,050 असा निघालेला आहे. उन्हाळ्या कांद्याची आवक आली नसणार ना, उन्हाळ्या कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी दिलेला नाही. यानंतरची बाजार समिती बघा, बँगलोर यशवंत गुप्ता मार्केट या ठिकाणी बघा 42,582 बॅगची आवक आली होती. दशनापुरा मार्केटला 2,651 बॅगची आवक आली होती. दोन्ही मिळून या ठिकाणी 45,233 बॅगची म्हणजे जवळजवळ 255 ट्रकची आवक या मार्केटला आली होती. नवीन कांदा आहे जो महाराष्ट्राचा सोलापूर आणि नगर एरियामधला फुल गोळा आहे, तो 2,400 ते 2,500 विकला जातो आहे. बिग साईज आहे तो 2,300 ते 2,400 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. मुक्कल जो आहे तो 2,100 ते 2,300 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. मीडियम जो आहे तो 1,800 ते 2,000 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. गोल्टा जो आहे तो 1,400 ते 1,600 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. गोल्टी जी आहे ती 800 ते 1,000 रुपयेपर्यंत विकली जाते. जोड कांदा आहे आपण त्याला फूट वगैरे म्हणतो, तो 500 ते 800 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. डॅमेज माल नाशिक डॅमेज माल आहे तो 200 ते 500 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. नाशिक एरियामधला जो चांगला कांदा आहे तो 2,200 ते 2,300 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. असा बाजार या ठिकाणी बँगलोरचा निघालेला आहे. यानंतरची बाजार समिती बघा, चेन्नई प्रिया ट्रेडर्स मार्केट एव्हरेज म्हणजे जवळजवळ 50 गाड्याची आवक आली होती. गोल्टी जी आहे ती 400 ते 600 रुपयेपर्यंत विकली आहे. गोल्टा माल आहे तो 700 ते 1,000 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. मीडियम आहे तो 1,000 ते 1,200 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. मुक्कल जो आहे तो 1,200 ते 1,400 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. फुल बेग आहे तो 1,400 ते 1,500 रुपयेपर्यंत विकला जातो आहे. असा बाजार या ठिकाणी चेन्नईचा आहे. तर शेतकरी बंधूंना हे आजचे कांदा बाजारभाव होते. तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणचे बाजारभाव पाहिजे किंवा काही कांद्याविषयी अडचणी असतील किंवा बाजारभावाविषयी काय अडचण असतील तर खाली व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आपल्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.